फायनली पोहोचलो मंडई कुडामध्ये आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. आता बोलायचं थांबलं तर कॉपीराईट येणार, कारण इकडे गाणं चालू आहे मंडळी. हा बघा, सिंधुदुर्गाचा राजा प्रतिष्ठान इकडे आहे करेक्ट सरकारी हॉस्पिटल समोर. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी सकाळ सकाळी आज भाडं सोडून झाल्यानंतर जाते CNG भरायला. जसं की कालच्या ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर काल CNG भरायला नंतर गेलोच नाही. तर आता चाललोय आणि आज मंडळी ना पाऊस जास्त पडणार आहे म्हणून सांगितलंय आणि पावसाचं वातावरण संपूर्ण तुम्ही बघू शकता. हे बघा, असा आहे आजचा सीन. आणि CNG आपला एकदम थोडासा आहे, संपायला आलेला आहे. आणि मोठी गोष्ट म्हणजे ओरसमध्ये CNG आलेला आहे. तर जाऊया पटापट. आणि 1200 किलो आलेला, आता 1000 किलो तरी शिल्लक आहे. पण जाऊया. आणि अजून एक गोष्ट लक्षात आली मंडळी, जर तुमच्या गावात किंवा कुठे तुम्हाला माहिती असतील अशी प्रसिद्ध मोठी देवस्थाने पौराणिक ठिकाणे असतील ना, तर नक्की कमेंट करून सांगा. आता मी गाडीच्या निमित्ताने जसं भाडं येईल त्या साईडला तसं जातोय. तर तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तिकडे जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पण प्रयत्न करेन. आणि एक आठवण आपल्यासोबत कायमची जोडून राहील. सो तोच विचार आहे की रिक्षाने जेवढा होईल तेवढा जास्तीत जास्त फिरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर नक्की कळवा कमेंट करून, म्हणजे मी नक्कीच त्या ठिकाणी जाईन आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन छोटासा माझ्याकडनं. जवळच आलोय, पोहोचत आलोय बऱ्यापैकी. फायनली पोहोचलो आणि एवढ्या गाड्या आहेत, पुढे 2 आहेत आणि ही पुढे आपली त्याच्या पाठीमागे लागेल. सो एक क्रॉस करून लावतो म्हणजे पटापट भरून होतो. ती बघा, ती जशी लावलेली आहे ना साईडला तशी फास्ट व्हायला. आणि 4 व्हीलर एवढ्या आहेत आणि थोड्या आहेत पाठीमागे. भरूया पटपट. कितीचा राहतोय बघूया आज. CNG भरून झाला आणि CNG आज राहिलेला आहे 355 रुपयांचा. थोडा आणि बसला बऱ्याच दिवसानंतर ना मंडळी असा राहिला आहे 350च्या वरती. नाहीतर हल्ली कमीच राहत होता एकदम. आणि एकदा आता मागच्या वेळी मला वाटतं 360-70 पर्यंत बसलाय तो, तेव्हापासून नाही तर नाही आता. सो चला आता डायरेक्ट घरी. आणि आज मंडळी शक्यतो ना आपण सिंधुदुर्गाचा राजा बघायला जायचा विचार आहे. बघूया भाड्याचं कसं होतंय, त्याच्यानंतर डायरेक्ट तिकडे. जर भाडं कुठे नसलं ना तर 100% आज जाऊन येणार. जायलाच मिळालेलं नाही अजिबात. आता जरा भाड्यांचा लोड कमी झालेला आहे पहिल्यापेक्षा. बारिश स्टार्ट. फायनली घरी पोहोचलोय आणि मंडळी पाऊस तसाच आहे, जोरदारच चालू आहे. आणि आज मला वाटतं अलर्टच दिलेला आहे की संपूर्ण दिवस पाऊसच पडणार आहे म्हणून. तर बघूया, आईला बोलतो की गणपती बघायला जायचं आहे म्हणून आणि किती वाजता बाहेर पडतो वगैरे तुम्हाला कळणार आहे. नाश्ता वगैरे काय केलेला नाही सकाळी. पहिली गोष्ट तर भाडा घेऊन गेलो डायरेक्ट. जरा भाड्याचे एकदम थोडासा 10 मिनिटं अगोदरच उठलो, त्याच्यामुळे ब्रश केलं आणि डायरेक्ट भाड्याला निघालो. आणि आता घरी आलो. कोणती गुरं आहे बघा, सोडली तिकडे चरायला मस्त. आमची अळी तिथे आहे, ती अळी काही यंदा आलेलीच नाही. आमची जमीन मंडई अशी आहे दगडांची, तिकडे पण तशीच सेम. त्याच्यामुळे मला वाटतं काकडं वगैरे लागलेले नाही. एवढ्याशा 2-3 लागल्या आणि कायच नाही. दोडक्याचं वगैरे काय माहिती नाही, मी बघितलेच नाही, पप्पांना माहिती असेल. सो पाऊस असा चालू आहे जोरदार. तर बघूया किती वाजता जातोय, काय करतोय तुम्हाला कळेलच. काय जेवून जातोय त्याच्यानंतर बघूया. जातो, आंघोळ करून येतो. आणि हेअर कट असा केलेला आहे, कसं वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. सिम्पल एकदम. जाऊया चला. आंघोळ झाली मंडळी आणि नाश्ता पण रेडी. चला जाऊया नाश्ता करूया. आत्ता नाश्ता बघा माझा फेवरेट आहे. चला, पोहे आपली रेडी. गरम गरम वाफ येते बघा. या मस्त. तुमका नको पप्पा? हा पोहे करा मंडळी. एकदम जबरदस्त झाले. थंड वातावरण आहे बाहेर एकदम पावसाचं आणि गरम गरम पोहे, जबरदस्त कॉम्बिनेशन. फायनली आपला नाश्ता करून झालेला आहे. आणि ही बघा आई, तर आमचा जायचं ठरलाय. किती वाजता जायचं आई? 12:30 वाजता जायचं आहे पाया पडायला सिंधुदुर्गाचा राजा बघायला. फायनली मंडळी जायचा टाइम झाला आणि वाजलेले आहेत करेक्ट आता 1:45 झालेले आहेत. आई पण रेडी, मी पण. चला निघूया. आणि इकडे पप्पा पण येतात ते बघा या साईडला. सो चला. पाऊस आता जरा हळूहळू झालाय, पण आज दिवसभरच असेल मला वाटतं. नाही दिवसभर रेड अलर्ट सांगले आज आणि उद्या का एकच दिवस?
काल आणि आज रेड अलर्ट. चला कुडामध्ये पोहोचलो आणि आल्या आल्यास ट्रॅफिक जाम झालेला आहे. 3-4 बसच भेटल्यात कंटिन्यू. एक बस आहे समोर चालते आणि साईडने आता 2 बस पास झाल्यात आम्हाला. आज गर्दी गर्दी काय चालते. आपल्याला जायचं आहे कुडा सरकारी हॉस्पिटलच्या इकडे. आता स्टँडच्या जवळ आलोय कुडामध्ये. कुडाळ ST स्टँड. फायनली पोहोचलो मंडई कुडामध्ये आणि तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो. आता बोलायचं थांबलो तर कॉपीराईट येणार कारण इकडे गाणं चालू आहे मंडई. सिंधुदुर्गाचा राजा प्रतिष्ठान इकडे आहे करेक्ट सरकारी हॉस्पिटल समोर. जाऊया आतमध्ये पाया पडून येऊया. बोलायचं थांबलो तर कॉपीराईट येणार 100%. जास्त नाही थोडा थोडा दाखवू शकतो तुम्हाला. मंडई एकदम जवळनं दर्शन घ्या. आता आपण वरती आलोय. मंडई स्पीकर चालू होता त्याच्यामुळे जास्त ब्लॉक करता आलेला नाही कारण कॉपीराईट येणार. त्यामुळे मगाचपासून 2-3 वेळा तरी बोललोय कॉपीराईटचा. आणि आता पण जरा जरा पाऊसच चालू आहे. तर चला निघूया पटकन. दर्शन एकदम मस्त झालेलं आहे आमचं. अगदी जबरदस्त. चला कसं वाटलं आई? मस्त एकदम मंडई आपुलकीची माणसं भेटली आपली. एकदम भारी वाटते. आणि फॅमिली मेंबर्स आहेत आपले. गणपतीकडचं नारळ पण भेटलं. तसेच धडाम भेटले होते आपल्याला. तर धडाम त्यांच्या मनापासून आभार की त्यांच्यामुळे मला वरती जाता आलं आणि वरती घेऊन त्यांनी आम्हाला नारळ पण दिला गणपतीकडचा. तर खरंच धन्यवाद पहिली गोष्ट तर. आणि तुमचं प्रेम वगैरे सपोर्ट वगैरे एकदम भरपूर आहे जबरदस्त. तर खूपच चांगलं वाटते. आणि गणपती बाप्पाचं दर्शन एकदम जबरदस्त झालं. तर तुम्हाला पण नक्कीच सांगेन गणपती 17 दिवस आहे तर नक्की या आणि दर्शन घेऊन जा. करेक्ट तुम्ही बघू शकता इकडे हे बघा. हे सरकारी हॉस्पिटल आहे आणि हा आपला रोड आहे जो पुढा स्टँड वरनं येतोय. सो नक्की या आणि दर्शन घ्या. उद्या संकष्ट आहे आठवणीने. उद्या नक्कीच या. सो चला निघूया. फायनली मंडळी घरी पोहोचलो आणि वाजलेले आहेत 1:56 झालेली आहेत. आता जेवणार मस्त. 2 वाजले. 1:56 म्हणजे 2. आज ताकाची कढी पकडा. घरात जाऊया. सोड्याची बॉटल घेऊकच नाही तुका. घे घे घे. सगळा पाया कंटाळला विसाक झाला. विचार आता पाऊस आता विजागच जाताला. तर अशा प्रकारे आपलं सिंधुदुर्गच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तिकडे मंडई गाणी चालू होती. परत एकदा सांगतोय. तर तिकडे गाण्यांमुळे ना कॉपीराईट येतो तुम्हाला पण माहिती असेल. आणि फेसबुकचे वगैरे रूल्स एकदम डिफिकल्ट आहेत प्रमाणाच्या बाहेरच. आणि त्याच्यामुळे भरपूर मी आतापर्यंत प्रॉब्लेम फेस करतोय. गणपती बाप्पाच्या कृपेने सगळा हळूहळू चांगला होईल नक्कीच. मी आशा ठेवून आहे. आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट एवढा जबरदस्त ना की विचारूच नका. माझ्याकडे शब्दच नाही. तुमचे आभार जेवढे मानेन ना तेवढे कमीच आहेत मंडई. सो दर्शन चांगलं झालं. आणि दुसरी गोष्ट तर जेवढा वेळ होता ना माझ्याकडे ते वेळेत झाला ते चांगली गोष्ट झाली. नंतर आत्ता भाड्याचा फोन आलेला आहे परत जसं की बोललोय. तर आपल्याला भाड्याला पण जायचं आहे आता करेक्ट 2:30 वाजता. आणि आता बघूया जेवण आहे कसं बनवते मग जेवण जाईन. आता 2:05 झालेली आहेत. पटपट घाय होणार आहे एकदम. आणि पावसाचं वातावरण तुम्ही बघितलात कसं आहे ते. सो चला जाऊया बघूया आईचं जेवण किती वाजता होते आणि मग डायरेक्ट भाड्यालाच निघणार. जेवण पण रेडी झालं जसं की बोललो होतो. ताकाची कढी आणि भात. तर या मंडई जेवायला. A few moments later. भाडे वगैरे मंडई सोडून झालेलं आहे आणि भेटतोय बऱ्याच वेळानंतर. तर मगाशी ब्लॉग कंटिन्यू केलेला नव्हता तर मोबाईलच्या कॅमेऱ्याला मंडई काहीतरी झालेला. तो व्हिडिओ मगाशी मी ब्लॉग कंटिन्यू करत होतो. तो शेवटी टाकतो तुम्हाला कळेल.
तर एकदम असा हलत होता, कशामुळे काय माहिती नाही, काहीतरी झालं होता. जिकडे गणपती बाप्पा पण बघायला गेलो होतो ना तिकडेच तो प्रॉब्लेम झालेला. नंतर तुम्ही बघितलात तर मध्ये जे छोटे व्हिडिओ ऍड केलेत ना फोटो वगैरे काढताना, तर ते हलत असणार, तुम्हाला पण माहिती असेल मंडळी. तर काहीतरी झालेला, मी घाबरत होतो, म्हटलं मोबाईलला काय झालं, कारण ब्लॉग आपण बनवतोय तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मोबाईलचा कॅमेरा, तो तर चांगला पाहिजेच, आणि त्यालाच काहीतरी झाला तर कसा होईल, तर त्याची भीती वाटत होती, बाकी काय नाही. पण आता नीट आहे, व्यवस्थित. स्विच ऑफ खोलला मगाशी हे करून एकदा, तर तरी पण होत नव्हता नीट, पण नंतर झाला, चांगली गोष्ट आहे. तर आता काय नाही मंडळी, आता परत थोड्या वेळानंतर भाडं आहे 9:30ला, आता 8:30 झालेत. सो आता ब्लॉग मस्त एडिट करतो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. मंडळी भाडं तर सोडून झालेलं आहे आणि एक गडबड झालेली आहे मंडळी. मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तुम्हाला असं दिसत असेल, जास्त हलते स्क्रीन, तर असा कधी झाला नाही. आणि वाईड अँगलवर असा एवढ्या प्रमाणात कधी हलत नव्हता मंडळी मोबाईल. काय झालंय समजत नाही, काहीतरी गडबड झाली कॅमेऱ्यामध्ये.